सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी, यामध्ये मोबाईल, लॅपटॉप, एलईडी टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटा चक्की, मायक्रोवेव्ह ओव्हन, वॉटर प्युरिफायर, होम थिएटर, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 93-25-42-32. पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी इथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आयोजित पत्रकारांसाठी भव्य रेनकोट वाटपाचा कार्यक्रम, तसेच ओळखपत्र वाटप कार्यक्रम, तसेच समाजामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या गुणवंतांचा गुणगौरव सोहळा आदी कार्यक्रम संपन्न झालेत. कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या शुभ हस्ते पत्रकारांना रेनकोटचं वाटप, ओळखपत्रांचं वाटप, तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे होते. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष दत्ताजी पाचपुते, जिल्हा सचिव दत्ता गाडगे हे होते. कार्यक्रमामध्ये प्राथमिक शाळा आनंद खंडू झरेकर, तुकाराम तुळशीराम अडचूळ, मुंबई पोलीसमध्ये नव्यानं भरती झालेले नूतन अनिल चौधरी, तसेच केंद्रीय पोलीस दलामध्ये PSI पदे नियुक्त झालेले तुषार संतोष धवन, कलाक्षेत्रामध्ये दत्ता जाधव करंदीकर, मनीषा दीपक चव्हाण यांचा चांगल्या कार्याबद्दल महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पारनेर तालुक्याच्या वतीनं थोर समाजसेवक अण्णासाहेब हजारे, प्रदेश महासचिव विश्वासराव आरोटे, तसेच जिल्हा अध्यक्ष दत्ता पाचपुते यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पारनेर तालुका अध्यक्ष विनोद गायकवाड, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे श्रीगोंदा तालुका अध्यक्ष अंकुश शिंदे, सचिव बाबाजी वाघमारे, कार्याध्यक्ष संजय मोरे, श्रीगोंदा कार्यकारिणीचे सचिव पीटर रणसिंग, राम सोनवणे, आनंदा फुकन, संपत कपाले, सागर आतकर, रामदास नरड, अविनाश भांबरे, गंगाधर धावडे, तसेच संतोष कोरडे, संतोष तांबे, संदीप गाडे, संतोष खोसे यांच्यासह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघामधील सर्व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समोर पाहायला सामान्य वाटतं, पण समाज प्रबोधन प्रबोधनाचं ते माध्यम. समाजाला जे जागृत करायचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, त्या विविध क्षेत्रामध्ये जागृत करण्यासाठी पत्रकारिता हे महत्त्वाचं साधन आहे. फक्त यांनी सांगितलं होतं की ध्येयवादी असलं पाहिजे, जीवनामध्ये ध्येयवाद पाहिजे की मी का करायचं आहे, कशासाठी करायचं. एकदा ध्येयवाद जर आला तर तो माणूस मरणाला सुद्धा जिंकलेला असतो, तो मरणावर मात करत जातो, तो मरणाला घाबरत नाही. तसं माझ्या आयुष्यात मी जीवनाचं ध्येय ठरवलं, सेवा करायची, गावाची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा, म्हणून आसोर घेतला. मरणाची भीती राहिली नाही, म्हणून महाराष्ट्र पत्रकार परिषद संघ या संघातर्फे जे गुणवंत बंधू भगिनी आहेत, त्याने विविध क्षेत्रामध्ये जे गुणवंत म्हणून काम केलं त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि हे काम सातत्याने तुम्ही असंच चालू ठेवलं पाहिजे. त्याच्यात गुणवंताचं काम फार महत्त्वाचं आहे. आज तुम्ही राळेगणच्या एका झाडाखाली पुरस्कार घेता, पण उद्या तुम्ही हे काम जर वाढवलं तर मोठे मोठे पुरस्कार तुम्हाला याच्यातूनच पाठीमागे येतात. फक्त आमच्या जीवनामध्ये तो ध्येयवाद असणं गरजेचं आहे.
दूसरा आहे की तुम्ही करताना जसा पत्रकार संघ आहे आणि गुणवंत आहे हे सर्व काम करत असताना दोन तीन गोष्टीचं पथ्य सांभाळलं पाहिजे. एक आचार शुद्ध पाहिजे, विचारही शुद्ध पाहिजे, जीवन निष्कलंग पाहिजे, जीवनात थोडा त्याग पाहिजे. त्यागाशिवाय होणार नाही, कोणाला तरी त्याग करावाच लागतो. ही भूमी आहे ना आमची, भारताची भूमी, ही ऋषीमुनीपासून सांगितलेली आहे. मला तुम्हाला भलं करायचं गावाचं, भलं करायचं का समाजाचं, भलं करायचं का देशाचं, तर त्याग करावा लागतो. अशी भूमी आम्हाला ऋषीमुनीपासून सांगत आहे. त्याग कोणाला तरी केला पाहिजे. शेतामध्ये दाण्याने भरलेली भरघोस कणसं दिसतात, ज्वारी, बाजरी, मका, ही दाण्याने भरलेली भरघोस कणसं दिसतात, पण कधी दिसतात? एका दाण्याला गाडून घ्यावं लागतं आधी, मग ते कणे दिसतात. त्याने गाडूनच घेतात कणसं घेतात. जसं मी ते थोडंसं काम करतो, वयाच्या तारुण्यात निर्णय घेतला, जोपर्यंत मी जगेल गावाची, समाजाची, देशाची सेवा करेल, आणि ज्या दिवशी मी मरेल ते गाव, समाज, देशाची सेवा करता करता मरेल, व्रत घेतलं की ते काम करू शकलं. आज 86 वर्षाचं वय झालं, 86 वर्षाच्या वयातही चालू आहे. माझा सांगण्याचा तात्पर्य तुम्हाला एवढंच आहे की पत्रकार संघ जे काम करतो आणि असे गुणवंत जे आहेत, असे गुणवंत जे पुढे येतील त्यांचं प्रशिक्षण घ्यावं मधून मधून. त्यांनी काय केलं लोकांना कळावं, त्याची प्रेरणा आवरून आणखी लोकांना मिळते, ती प्रेरणा घेऊन आणखी लोक पुढे जातात. म्हणून महत्त्वाचं काम तुम्ही हाताशी घेतलं आहे. मी अधिक काही बोलत नाही, तुमच्या या कार्याला शुभेच्छा देतो आणि पुढील काळातही असेच या कार्याची वृद्धी व्हावी ही ईश्वराजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद. त्यामुळे माझ्या पत्रकार बांधवांना कोणताही लाभ नाही, पण राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने, मग तो आपल्या संघटनेचा आहे किंवा नाही, आपण 250 पत्रकारांना आपण त्या काळामध्ये जी आर्थिक मदत आहे ती आपण त्यांच्या घरपोच केली. कोरोनाच्या काळामध्ये आता त्यांनी सांगितलं कलाकारांनी की आम्हाला मदत केली, पण आपल्या पत्रकारांनी देखील 36 जिल्ह्यांमध्ये आपण जे करता येते की आपला इंदापूरचा तालुका अध्यक्ष, एका तालुका अध्यक्षाने 4 कोटी रुपयाचा किराणा वाटप केला. निळकंठ मोहिते म्हणून माझा पत्रकार आनंद वाटतो. त्या पत्रकारांकडे देखील आता आपल्याकडे देखील लिखाणाच्या माध्यमातून आपण देखील सामाजिक काम केलं पाहिजे, कारण समाजसेवक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, जे आज आपले आयडॉल नगर जिल्ह्याचे जे आहेत, त्यांचा आयडॉल आपण पत्रकारांनी जर धरला तर निश्चित लिखाणाच्या माध्यमातून नव्हे तर समाजसेवेच्या माध्यमातून जरी आपण पत्रकारिता केली तर लोकांच्या मनामध्ये आपण वेगळी ओळख निर्माण करू शकतो. आज रेनकोटचा कार्यक्रम असेल, आपण दरवर्षी रेनकोट असेल, छत्री असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, असे उपक्रम घेत असतो. मला ज्यावेळेस पार्लरमधून सांगितलं आम्हाला रेनकोट पाहिजे, मी त्यावेळेस सांगितलं तुमच्याकडे पाऊसच नाही तर तुमच्याकडे रेनकोट द्यायचे कसे, त्यांनी सांगितलं तुम्ही रेनकोट घेऊन जर आले तर नक्की पाऊस येईल, पण शेवटी मी निसर्गसृष्टी आहे आणि ज्या पावनभूमीत आलो त्या ठिकाणी कार्यक्रम सुरू असतानाच निसर्गराजाने आपली हजेरी लावली. खरं तर हा एक दुग्ध शर्करा योग असेल अन्ना, खरंच आम्ही या पावनभूमीमध्ये जन्माला आलो. महाराष्ट्रामध्ये सांगत असतो, महाराष्ट्र, गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, कर्नाटक या प्रांतामध्ये ही संघटना काम करते, पण मी इतकं पुण्यवय समजतो महाराष्ट्रामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये ज्यांना जन्म मिळाला त्या पावन काम करणारे हिरे
आज आदर्श गाँव पोपटराव पवार असतील अण्णा असतील असे हिरे यांच्या पावनभूमीमध्ये आपण पत्रकारिता करत असताना आपल्या लिखाणाला देखील समाज धोक्यावर घेतो, मात्र आपल्या लिखाणातून कोणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही अशी जर आपण पत्रकारिता केली तर हा समाज नक्कीच आपल्यावर डोक्यावर घेऊन नाचेल। यापुढील काळात देखील राज्य पत्रकार संघाच्या वतीने जे जे काही आपल्याला पत्रकारांसाठी करायचं आहे शेवटी ते राज्य पत्रकार संघ करत असतो। या संघाचे अध्यक्ष वसंतरावजी मुंडे साहेब असतात, राज्य संघटक संजयजी भोपळे साहेब असतात, या सर्व मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत। मी एक या ठिकाणी आपल्याला एकच शब्द देतो, आपण ज्या दैनिकात काम करत असाल, ज्या पोर्टलमध्ये काम करत असाल, पण वेळ आल्यानंतर कोणताही दैनिकाचा संपादक मालक आपल्या पाठीशी उभा राहत नाही, त्यामुळे आपण देखील काम करत असताना आपणच आता एक संघटना ही प्रत्येकाची मातृसंस्था आहे, त्यामुळे काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्या लिखाणातून मी नेहमी सांगतो आपल्या लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही अशी जर आपण पत्रकारिता केली तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे सन्मान मिळू शकतो। असंच कार्य राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण पुढे नेऊया। रेनकोट वाटपचा कार्यक्रम आज पारनेरमध्ये झाला, उद्या जर श्रीगोंद्याला पाऊस आला तर आपण तिकडेही जाऊ शकतो। राज्यपालांचा कार्यक्रम शेवटचा होता, पाच वाजता त्यांनी सांगताय। विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर।